देवळाली प्रवरा नगर परिषद हद्दीतील सर्व तमाम नागरिकांना आणि नळपट्टी धारक येथील नागरिकांना प्रार्थना शक्ती पक्षाच्या वतीनं आमचं नम्र निवेदन आहे की आपण सविस्तरपणे ही पाणीपट्टी कशा पद्धतीने आपल्याला कमी करता येईल, खर्चाच्या कपाती कशा करता येतील ही आपण या ठिकाणी माहिती दिलेली आहे. आणि असं असताना नगरपालिकेने जी काही वाढ केलेली आहे ती अन्यायकारक आहे आणि सर्वसामान्य जनतेला ही परवडणारी नाही. त्यामुळं हे जे काही आंदोलन या ठिकाणी नगरपालिकेवरती सर्वपक्षीय आंदोलन करण्यात येणार आहे 6 तारखेला. त्याच्यामध्ये देवळाली प्रवरा हद्दीतील सर्व नागरिकांनी आणि नळ कनेक्शन धारकांनी सहभागी होणं अत्यंत गरजेचं आहे, जेणेकरून नागरिकांमधून जो काही रोष आणि असंतोष या ठिकाणी आता आमच्याकडे व्यक्त केला जातो, तर तो असंतोष त्या ठिकाणी जर आपण मोर्चामधून व्यक्त करू शकलो तर नगरपालिकेवरती एक प्रकारे दबाव गट त्यामुळे निर्माण होणार आहे आणि त्यातून ही पाणीपट्टी कमी करायला त्या ठिकाणी सत्ताधारी गटाला भाग पाडलं जाणार. तर याच्यासाठी अगोदर वॉटर ऑडिट अत्यंत होणं गरजेचं आहे. नगरपालिकेचे जे नळ कनेक्शन आहे त्याचं ऑडिट या ठिकाणी होणं गरजेचं आहे, जेणेकरून तुमचं ऍक्च्युअल रेकॉर्डवरती नळ कनेक्शन किती आणि अस्तित्वातील नळ कनेक्शन किती याची तफावत पुढे येऊ शकणार आहे. आणि हे जर केलं तर आता जी काय परिस्थिती आहे एका ठिकाणी ऑडिट रिपोर्टमध्येही मला असं वाचायला मिळालेलं आहे की नगरपालिकेची जी काही नळ कनेक्शन धारकांची जी डिपॉझिट आहे तर ती डिपॉझिट खाती रक्कम भरणा केल्या जात नाही. याचा अर्थ एकूण नळ कनेक्शन किती त्याची नगरपालिकेकडे रजिस्टर नसल्याची नोंद त्या ठिकाणी ऑडिटमध्ये घेतल्या गेलेली आहे आणि असं ही गंभीर स्वरूपाची बाब आहे. त्यामुळं हे नळ कनेक्शनचं ऑडिट जर झालं तर हा जो मुद्दा आहे की बेकायदेशीर नळ कनेक्शनचा तर तो सापडायला मदत होणार आहे आणि त्याच्यातून ते नळ कनेक्शन आपल्याला हटवता येतील आणि पाणी वाचवता येईल. देवळाली प्रवरा शहरामध्ये काँग्रेस पक्ष असेल, आरपीआय असेल, त्याचबरोबर शिवसेना असेल, वंचित बहुजन आघाडी असेल, रिपाई असेल आणि आमचा प्रहार जनशक्ती पक्ष असेल आणि इतरही काही पक्ष संघटना असतील, या सर्वांनी मिळून या ठिकाणी एकत्रित लढण्याचा निर्णय या ठिकाणी घेतला गेलेला आहे. आणि ते शहर विकास आघाडीच्या माध्यमातून असेल, सर्वपक्षीय आघाडीतून असेल, वैयक्तिक असं कोणी या ठिकाणी लढणार नाही. आम्ही सर्वजण एकत्रित या विषयावरती जाणार आहोत, कारण हा मुद्दा तसा सर्व जनतेशी निगडीत आहे आणि सर्वांनी एक दिलाने या ठिकाणी आम्ही अगोदर निर्णय घेतलेला आहे की आपल्याला एकत्रित या ठिकाणी मोर्चाचं आयोजन करायचं आहे. 3000 पाणीपट्टी जर नगरपालिकेने कमी केली नाही तर त्याच दिवशी नगरपालिकेने जो काही निर्णय घेतलाय त्याच्यावरती पुन्हा एकत्रित बसून सर्वपक्षीय निर्णय त्यावेळेस घेतला जाईल का जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देऊन मग नगरपालिकेवरतीच पुन्हा वेगळ्या पद्धतीचं आंदोलन करायचं की जिल्हाधिकारी कार्यालयावरती आंदोलन करायचं की न्यायालयात जायचं, हा त्यानंतरचा निर्णय असेल की नगरपालिकेची आपल्या आंदोलनामध्ये काय प्रतिक्रिया येते त्याच्यानंतर हा विचार केला जाणार आहे. शिवसेनेचं माझं काही दबाव असण्याचं काही कारण नाहीये. तो त्यांचा वैयक्तिक निर्णय होता. त्याने मला किंवा पक्षाच्या वरिष्ठांना कुणालाही न विचारता ते त्यांनी भाजपला पाठिंबा दिलेला आहे किंवा ते त्या गटामध्ये गेलेले. तसं बघितलं तर ते आधी हे शिवसेनेमध्ये नव्हते. ते आधी राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष होते. त्याच्यानंतर तिकिटासाठी ते शिवसेना उद्धव गटाकडे तिकडे गेले, ते उभाटाकडे गेले. त्याच्यानंतर शेवटच्या मोमेंटला आमच्याकडे येऊन त्यांनी तिकीट मिळवलं. त्याच्यामुळे त्यांचं आणि शिवसेनेचं पक्षाचं कुठला तसं हे नाहीये. परंतु ते आता निवडून येऊन ते त्या गटात गेले, ते त्यांच्या वैयक्तिक स्वार्थापोटी तिथं गेले असेल किंवा त्यांचा कुठला तरी तिथे एक व्यवहार झालेला असेल. नाही, हा सर्व पक्षीय मोर्चा आहे आणि इथं जनतेच्या हितासाठी शिवसेना शिंदे गट हा नेहमी जनतेच्या बाजूने उभा असणार आहे. आम्हाला कुठल्या पक्षाला पाठिंबा द्यावा किंवा हे करावं असं कुठल्याही वरिष्ठांकडून कुठलेही तसे आदेश झालेले नाहीये. जे जनतेच्या फायद्यासाठी जे असेल किंवा जनतेला अन्याय होत असेल तर त्याच्या विरोधात लढण्यासाठी आम्हाला स्वातंत्र्य आहे आमच्या पक्षाकडून. देवळाली प्रवरा नगर परिषद हद्दीतील सर्व नागरिकांना या निमित्ताने आम्ही आवाहन करतो की आपण 6 मार्च रोजी नगर परिषदेवरती जो धरणे मोर्चा आंदोलनाचं आयोजन या ठिकाणी सर्वपक्षीय केलेलं आहे त्याच्यामध्ये आपण मोठ्या संख्येने सामील व्हावं आणि ही अवाजवी पाणीपट्टीची जी वाढ आहे ती रद्द करायला नगरपालिकेला भाग पाडावं. धन्यवाद.